Today we are going to start poetry section of our 12th syllabus. The opening poem is Song of the Open Road, composed by Walt Whitman. Before we start the poem, we should discuss on the Icebreakers Activities. Let's see. Choose the mode of travel that you would like the most for a journey, because the Song of the Open Road, and I think the poem depend on the poem based on the theme. The main theme of the poem is road and journey, so that's why we should discuss some aspect related with our journey. Understand? So let's see. Choose the mode of travel that you would like the most for a journey. There are four mostly the ways of travel, mode of the travels. For example, airways, waterways, railways and roadways. Okay, so give reason for your preference, and I want to choose roadways because आता आपल्याला इथं कारण द्यायची आहेत की why we should prefer particular way of traveling. So literally I choose the roadways because I can use my own vehicle like two-wheeler, four-wheeler and etc. Then it is convenient for us. Then I can stop wherever I wish, means one stop wherever one wish that. So ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळं I want to choose roadways for traveling, the mode of travel. Okay, then discuss with your partner the preparations you would like to make for the journey chosen. जे आपण जर्नी करतोय त्यासाठी कुठले प्रिपरेशन्स केले पाहिजे, काय काय तयारी केली पाहिजे त्याविषयी थोडंसं आपण बोलूया. जस्ट फॉर एक्झाम्पल, आय हॅव टू टेक माय बॅग लगेज विथ इसेन्शियल क्लॉथ्स. जे आपली काही बॅग असेल त्याच्यामध्ये इसेन्शियल क्लॉथ्स वगैरे घेणं इसेन्शियल आपल्याला. देन आय हॅव टू कॅरी टूथब्रश, पेस्ट अँड अदर गुड्स, इसेन्शियल गुड्स, अदर बेसिक थिंग्स फॉर अस. देन आय हॅव टू कॅरी क्लॉथ्स अकॉर्डिंग टू सीझन. ॲटमॉस्फिअर जसं आहे त्या सिच्युएशननुसार आपल्याला क्लॉथ्स घ्यावं लागतील. सपोज आपण इफ देअर इज की फ्रॉस्टी ॲटमॉस्फिअर, सो वी शुड कॅरी सम वॉर्म क्लॉथ लाईक स्वेटर अँड शॉल अँड एक्सेट्रा. तर ते सुद्धा आपल्याला घ्यावं लागेल अकॉर्डिंग टू द सिच्युएशन. देन आय हॅव टू कॅरी इसेन्शियल अमाऊंट ऑफ मनी अँड ATM कार्ड. आपण ATM कार्ड्स वगैरे सोबत घेतले पाहिजे. इनफ पैसेसुद्धा घेतले पाहिजे. इनफ मनी वी शुड कॅरी. And Aadhaar card and elector voter ID and all these things, all required documents and identification proofs we should carry, because in the present situation such kind of documents are essential in each and every part. आपल्याला कुठंतरी ते गरजेचे असतील. That's why we should carry such kind of clothes. Okay, such kind of things. हे काय सगळ्या गोष्टी आपल्याला घेणं गरजेचं राहील त्या जर्नीमध्ये. Then discuss the ways in which you would overcome the problems, hindrances, difficulties you face during your journey. आपल्या प्रवासामध्ये काय समस्या सपोज आल्या असतील आपल्या लाईफमध्ये, कधी आपण प्रवास केला असेल आणि त्या जर्नीमध्ये काय प्रॉब्लेम आला असेल, जस्ट शेअर विथ अस. आपल्याला ते डिस्कस करायचं आहे. फॉर एक्झाम्पल आपल्याला आन्सर असं देता येईल की वन्स देअर वॉज माय कार फेल्ड अँड आय वॉज रिपेअर्ड इट माय सेल्फ. का माझी गाडी बंद पडली होती, मी स्वतःहून ती दुरुस्त केली. ड्युरिंग माय बस जर्नी वन्स आय हॅड लॉस्ट माय वॉलेट, आय कुड मॅनेज मनी फ्रॉम माय को पॅसेंजर. सपोज प्रवास करतो आहे आपण बसनं आणि अनफॉर्च्युनेटली आपलं वॉलेट जर चोरांनी मारला असेल, त्यावेळेस मग आपल्याला पैसे नसतील प्रवासामध्ये तिकीट काढण्यासाठी, तेव्हा आपण काय करतो की असं एखाद्या पॅसेंजर असेल, को पॅसेंजर असेल आपल्या ओळखीचा, तर त्याच्या मदतीनं आपण ते पैसे मॅनेज करण्याचा प्रयत्न करतो. ओके, नेक्स्ट आहे वन्स आय वॉज ट्रॅव्हलिंग बाय बस, द बस डॅश टू ट्रक अँड आय बॅडली इंज्युअर्ड बट आय कुड मॅनेज इट व्हेरी वेल विथ माय विल पॉवर अँड रिस्क्यूड माय सेल्फ. ओके, की खूपच जखमी झालो होतो आपण आणि आपल्या विल पॉवर हिमतीनं आपण त्याच्यातून बाहेर निघालो असं पण आपण सांगू शकतो. नेक्स्ट, ड्युरिंग जर्नी वी हॅव टू ऑब्झर्व सर्टन रूल्स. आपल्या प्रवासामध्ये आपण काही रूल्स पाहत असतो. डिस्कस युअर आयडियाज ऑफ जर्नी विदाऊट एनी रिस्ट्रिक्शन्स. यू कॅन बिगिन लाईक धिस. आता आपण सपोज फॉर एक्झाम्पल बसनं जर प्रवास करतो आहे तर तिथं लिहिलेलं असते की
जस्ट कीप सायलेन्स, वेगवेगळ्या गाईडलाईन्स आपल्याला तिथं दिलेल्या असतात की दिस सीट रिझर्व फॉर हँडिकॅप, यू शुड नॉट की सीट ॲट दॅट पर्टिक्युलर प्लेस. अशा अनेक गाईडलाईन्स आपल्याला दिलेल्या जातात. सिव्हिलियन्स प्रोहिबिटेड इन सो अँड सो एरिया, अशा प्रत्येक प्रकारच्या गाईडलाईन्स आपल्याला पाहायला मिळतील. तर विदाऊट रिस्ट्रिक्शन्स कधी प्रवास केला आहे का आपण? यू कॅन बिगिन लाईक दिस, आय विल गो अलोन अँड नेव्हर डिसाईड माय डेस्टिनेशन. आपण एखाद्या प्रवासाला निघायचं आणि डेस्टिनेशन्स फायनल करायचं नाही, जिथं जाईल गाडी तिथपर्यंत जायचं. एन्जॉय, दिस इज कॉल्ड जर्नी, दिस इज कॉल्ड ट्रॅव्हलिंग. असं कधी केलं आहे का? आय सिम्पली वेंट टू रेल्वे स्टेशन अँड टूक द ticket of the present train on the platform that time and this was quite strange. आणि ही गोष्ट एक क्वाईट स्ट्रेंज आहे. इट्स अ डिफरंट की अशा गोष्टी कधी केल्यात का तुम्ही? एकदम फ्रीडममध्ये प्रवास केला आहे का? अशा बऱ्याच गोष्टी आपण इथं डिस्कस करू शकतो. आता आपण पाहूया अबाउट द पोएट. आपल्याला पोएटविषयी काही गोष्टी पाहायच्या आहेत. तर पोएटची लाईफ काय आहे, पोएट कोण आहेत? जस्ट वॉल्ट विटमन, 1819 to 1892. This was the period of Walt Whitman. Was an American poet, essayist and journalist. एक फार फेमस अमेरिकन पोएट आहे. वॉज एन अमेरिकन पोएट, एसेइस्ट अँड जर्नलिस्ट. त्याने एसेइस्ट भरपूर एसेज लिहिलेत अँड ही वॉज ए जर्नलिस्ट. विटमन इज अमंग द मोस्ट इन्फ्लुएन्शियल पोएट्स इन द अमेरिकन कॅनॉन and is often called the father of free verse. And he was one of the best poet, American poet, and he known for his free verse, and he also called the father of free verse. जे पोएट्रीमध्ये जे प्रकार आहे फ्री वर्सचा, की फ्री वर्स म्हणजे काय, तर थोडक्यात काय तर की ज्याला नो राईम स्कीम, नो राईम वर्ड्स, नो पर्टिक्युलर रिजिड फॉर्मॅट ऑफ द पोएट्री अँड स्पेशली देर इज नो फिक्स्ड लेंथ फॉर द पोएट्री. इट इज कॉल्ड फ्री व्हर्स. त्याला आपण फ्री व्हर्स म्हणतो. तर तशामध्ये त्यांनी पोएम कंपोज केले आणि ही नोन ॲज द फादर ऑफ फ्री व्हर्स इन इंग्लिश लिटरेचर. ही ग्रीव अप इन हटिंग्टन इन अ फॅमिली वॉज विथ डिफिकल्ट इकॉनॉमिक स्टेटस. आणि एका गरीब कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला. हिज मेजर वर्क लीव्ज ऑफ ग्रास वॉज पब्लिश इन जुलै 1855. लीव्ज ऑफ ग्रास नावाचं त्यांचं जे वर्क आहे ते फार फेमस होतं. 1855मध्ये त्यांनी पब्लिश केलं. ही इज ओ कॅप्टन माय कॅप्टन, अ पोयम रिटन ऑन द डेथ ऑफ अब्राहम लिंकन इज वाईडली पॉप्युलर. ही त्यांची ओ कॅप्टन माय कॅप्टन ही पोएम फार फेमस आहे आणि ती अब्राहम लिंकनच्या डेथवर त्यांनी ती कंपोज केलेली पोएम आहे. द सेक्शन वन ऑफ द सॉन्ग ऑफ ओपन रोड फ्रॉम लीव्ज ऑफ ग्रास, आणि ही सुद्धा पोएम लीव्ज ऑफ ग्रास या पोएटिकल बुकमधून घेतलेली आहे, त्यांच्या काव्यसंग्रहातून घेतलेली आहे. इज अ ब्युटिफुल ब्लेंड ऑफ सेल्फ अवेअरनेस, फ्री विल अँड टेंडरनेस. अँड दिस इज द ब्युटिफुल ब्लेंड, इज अ ब्युटिफुल ब्लेंडिंग ऑफ सेल्फ अवेअरनेस. एक जागृती या पोएममध्ये आहे, फ्री विल अँड टेंडरनेस. की फ्री विल, एक मुक्त इच्छेला इथं पुरस्कार केलेला आहे, स्वातंत्र्याला, व्यक्ती स्वातंत्र्याचा इथं पुरस्कार केलेला आहे कवितेमध्ये. अँड टेंडरनेस, खूपच इझिली आणि खूपच कॅज्युअली त्यांनी गोष्टी आपल्यापुढे प्रेझेंट केलेल्या आहेत या पोएममध्ये. ऑफ हर्ट इट गिव्ज पोएट्स रिअलायझेशन दॅट डुईंग द जर्नी ऑफ लाईफ वन विल फेस अ टेस्ट ऑफ विजडम विच इज नॉट टेस्टेड इन एनी स्कूल ऑर युनिव्हर्सिटी. की जीवनामध्ये जे काय आपल्याला नॉलेज मिळतं, जीवनामध्ये जे काय एक्सपिरियन्स आपण ॲज अ ह्युमन बिईंग म्हणून घेत असतो, तर हे कुठल्याही कॉलेजपेक्षा, कुठल्याही युनिव्हर्सिटीपेक्षा प्रॅक्टिकल लाईफचे एक्सपिरियन्सेस खूप मोठे आहेत. हे कुठंतरी इथं कवीला सांगायचं आहे. ही फोकस ऑन द, ही स्ट्रेस ऑन द प्रॅक्टिकल नॉलेज ऑफ द की सोसायटी और प्रॅक्टिकल नॉलेज ऑफ द ह्युमन लाईफ, त्याच्यावर त्यांनी खूप भर दिलेला आहे.
It gives a poet realization that along the journey of life one will face a test of wisdom and which is not tested in any school or university. आणि हे नॉलेज, हे टेस्ट ऑफ विजडम हे जे आहे ना, कुठल्या स्कूल कॉलेज युनिव्हर्सिटीमध्ये आपल्याला मिळणार नाही. सच काइंड ऑफ नॉलेज वी विल गेट फ्रॉम द practicality of human life. A road is something everyone uses and road is something everyone uses. प्रत्येक जण अशा प्रकारचं काहीतरी लाईफ जर्नी. हिअर रोड मेटाफोरिक विथ लाईफ. इथं रोड हा जो आहे ना, तो लाईफची मेटाफोरिक केलेला आहे. देन वेदर रिच ऑर पुअर अँड इट फोर्सेस ऑल लेवल्स टू असोसिएट विथ वन अनादर. अँड रोड इज द मोस्ट डेमोक्रॅटिक सेगमेंट ऑफ आवर सिव्हिल लाईफ. रोड हे जे सिम्बॉलिझम आहे, हे जे गोष्ट आहे ना, हे फार डेमोक्रेसीला पुरस्कार करणारा गोष्ट आहे की त्याच्यावर रिच, पुअर, ओल्ड, यंग सगळ्याच प्रकारचे लोक त्याच्यावर चालू शकतात. दिस इज द मोस्ट डेमोक्रॅटिक सेगमेंट ऑफ ह्युमन लाईफ. अँड द रोड सिग्निफाईज मोबिलिटी. मीन्स की एक गतिशीलतेला आहे, मोबिलिटीला पुरस्कार करणारा वर्ड म्हणजे रोड आहे. वन कॅन टेक द मीन्स जर्नी और स्टार्ट देअर जर्नी फ्रॉम वन पर्टिक्युलर पॉईंट टू स्टार्ट ओव्हर टुवर्ड्स समथिंग न्यू. आणि आपण जे प्रवास एखाद्या पॉईंटपासून सुरू करतो तो आपल्या एखाद्या नवीन गोष्टीकडे, नवीन डेस्टिनेशन जाणारा आपला प्रवास असतो. विटमन टॉक्स अबाउट द पोएट his की places and all these things. He argues against the staying in one place for too long although the hospitality may be true. And he argues against staying one place for a long time. आणि त्याने कुठलं आपण जर इफ वी आर इन जर्नी आणि जर्नीमध्ये जर एखादं प्लेस आपल्याला आवडलं, त्या प्लेसची ब्युटी आवडली, तर आपण टेम्पररी टाईमसाठी तिथं हॉल्ट करतो, थांबतो. बट दिस इज नॉट एक्सपेक्ट टू यू स्टे ॲट दॅट पर्टिक्युलर प्लेस परमनंटली. ओके, इथं आपण जास्त वेळ घालण्यात मजा नाही. वी शूड कंटिन्यू आवर जर्नी. आपल्याला थांबता येणार नाही. ऑल दीज थिंग्स मेटाफोरिक विथ ह्युमन लाईफ. आणि ह्या सगळ्या गोष्टी ह्युमन लाईफशी रिलेटेड आहेत. मानवी जीवनसुद्धा तसंच आहे की आपल्याला कुठेही थांबता येणार नाही. या गोष्टीचा पुरस्कार कवीने इथं केलेला आहे. So this is the introduction of this poem and poet. Okay, so this is the part first on this song of Open Road. In the part second we are directly discuss on the poem. So we stop here. Do watch the second part on this topic. Thank you very much.